कार असं नाही किंवा ऑटो रिक्षा चालकांका महागाईच्या दृष्टीने पेट्रोलची गाडी लांब घेऊन जाणं परवडणार नाही। यावरती उपाय म्हणजे सीएनजी। सेम कंडिशन माझ्या एका मित्राची झाली आहे। एकाची पेट्रोलची गाडी सीएनजी मध्ये कन्वर्ट करूची। मित्राक सांगले सिंधुदुर्ग कुडाळ मधल्या पिंगोळी गावातल्या वायू ऑटो गॅरेज मध्ये तुझं काम होऊन जाईल आणि बऱ्यापैकी पैसे सुद्धा वाचतील। 15,000 रुपये डिस्काउंट। गाडी स्टार्ट कर। जरा सुद्धा टाइम न काढता मित्रा घेऊन येले बरोबर आता पिंगोळीतल्या वायू ऑटो गॅरेज मध्ये। ह्या गॅरेजवाल्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवू शकताय, कारण ह्या भावाक असा मेकॅनिकचो 15 पेक्षा जास्त वर्षाचो एक्सपिरियन्स। तर जबरदस्त ऑफर हेच की तुमका जर हैसर कार किंवा ऑटो रिक्षासाठी न्यू सीएनजी फिटिंग करूचा असा तर तुमका 15,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळताला। पण ती गाडी सिंधुदुर्ग DYRTO या खाली रजिस्टर होईल आणि मेन म्हणजे ही ऑफर पहिल्या 100 गाड्यांपुरती मर्यादित हा, त्यामुळे लवकरात लवकर विजिट करा। याशिवाय वायू ऑटो गॅरेज मध्ये सर्व्हिस मेंटेनन्स आणि सीएनजी रिलेटेड सगळी कामं तुमका हैसर करून मिळतात। कोणतीही गाडी असणे गाडीचा इंजिन न खोलता 45 मिनिटांमध्ये इंजिन डिकार्बन करून मिळता। ह्या बघा, एवढाच नाही तर हैसर तुमका सगळे गाडी योग्य दरात सर्व्हिस आणि रिपेअर करून मिळतले। याशिवाय सीएनजी टँकची टेस्टिंग आणि मुदत वाढ करून सुद्धा मिळता। ह्या सगळ्या हैसर करून मिळताच, पण पहिल्यांदा तुम्ही आधी ती 15,000 डिस्काउंट वाली ऑफर लुटा चला। ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर वरती दिलेच मी, त्यावरून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकताय। धन्यवाद।